हे गुंडा तुगेल अम्म खंय गेल रे? आईस्क्रीम खावका म्हणलेले हांगा आपण हळी मरे आता पळयल्यार तीच दिसना. अम्मा कोणाला पतंग मरता सन्ना इथे डब्बते हामध्ये येता मागके एक गडबड गुंडा तू कसं जाय? मक्का चॉकलेट ब्राउनी हा मामाक एक गडबड चरडक एक चॉकलेट ब्राउनी तुम कसं जाय माये? आजी चॉकलेट मंडे मिळते की चॉकलेट मंडे वे त्या कसं माये चॉकलेट संडे मिळता. अयो कालची आईस्क्रीम की तशी नाही माये ते तुम्ही खंयची दिवस घेतल्यावर रे ताचे नाव चेंज जायना चॉकलेट संडेच असतं ताचे नाव. हो होय बा हा जायत कशाला रे मक्केक हुनची चॉकलेट संडे हांडी मक्का मला मस्त सैती झाला कसं नाही मक्केक वार्म चॉकलेट संडे हाडी मला